झी मराठी, चर्चाही होणारच. कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपचे उमेदवार सन्मती चौगुले तसेच पंचायत समिती मतदारसंघाचे उमेदवार गौरी मिसाळ यांनी हिंगणगाव इथं संयुक्त पदयात्रा काढली. या पदयात्रेदरम्यान त्यांनी मतदारांशी थेट संवाद साधत विकासाचं आश्वासन दिलं. पदयात्रा गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. यावेळी उमेदवारांनी घराघरात भेटी देत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण, महिला व युवकांसाठी विकासात्मक योजना प्रभावीपणे राबवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. भाजपच्या माध्यमातून केंद्र व राज्य सरकारच्या विविध लोककल्याणकारी योजनांचा लाभ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं उमेदवारांनी सांगितलं. या पदयात्रेला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी भाजपचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवक कार्यकर्ते तसंच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगे.